नमस्कार लाडक्या बहिणींनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनल वर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि आता या दिवशी जमा होणार रुपये 5,500 दिवाळी बोनस. परंतु त्यासाठी नेमक्या कोणत्या महिला भगिनी पात्र असणार आहे तर त्याची माहिती आपण या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे. या व्हिडिओ मध्ये आपल्याला कळणार आहे की दिवाळीचं बोनस नेमकं कोणत्या दिवशी मिळणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल की जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ते बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओ आहे तर त्याची माहिती आपल्या तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. आणि या दिवशी खात्यात जमा होणार 5,500 रुपयाचं दिवाळी बोनस. तर बघा नेमकी बातमी काय आहे तर ते सविस्तर बघूया आपण. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात दिवाळी बोनस जमा होणार आहे. 5,500 रुपयाचे हे दिवाळी गिफ्ट महिलांना दिले जाणार आहे. या दिवाळी बोनस साठी सरकारने काही अटी देखील ठेवलेल्या आहेत. या अटीत बसणाऱ्या महिलांच्याच खात्यात 5,500 रुपये जमा होणार आहे. पण हा दिवाळी बोनस नेमका महिलांच्या खात्यात कधी जमा होणार आहे अशा प्रकारचा प्रश्न अनेक महिला भगिनींना पडलेला आपल्याला दिसून येईल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात 10 ऑक्टोबर पर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार होते. त्यानुसार अनेक महिलांच्या खात्यात 3,000 रुपये आणि 7,500 रुपये जमा झालेले आहेत. म्हणजे 3,000 रुपये दिवाळीचं बोनसही अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. आता उरलेले जे काही 2,500 रुपये आहे, म्हणजे 3,000 प्लस 2,500 म्हणजे 5,500, तर हे पैसे लवकरच जमा होणार आहे. आणि तो दिवस कोणता असणार आहे ते पुढे बघणार आहोत आपण. तर यामध्ये ज्या महिलांना सप्टेंबरचा निधीच आधीच मिळाला होता त्यांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे एकत्रित मिळून 3,000 रुपये जमा झाले आहेत, तर ज्या महिलांच्या खात्यात 3 हप्त्यापर्यंत एकही रुपया जमा झालेला नव्हता त्या महिलांच्या खात्यात 4 हप्त्यात एकत्रितपणे 7,500 रुपये जमा झालेले आहेत. दरम्यान हे पैसे जमा झाल्यानंतर आता काही महिलांना सरकारकडून दिवाळी गिफ्ट मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. सरकारकडून काही निवडक महिलांना अतिरिक्त 2,500 रुपयाचे बोनस दिले जाणार आहे. त्यामुळे 4 हप्त्याचे 3,000 रुपये आणि 2,500 रुपये असे मिळून 5,500 रुपये महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे. तर आता हे जे काही दिवाळी बोनस आहेत तर ते दिवाळी बोनस मिळण्यासाठी नेमके गव्हर्नमेंटने काही पात्रता सुद्धा ठेवलेली होती, तर ती पात्रता कोणती आहे आणि त्या अटीमध्ये आपण बसतो किंवा नाही तर हे चेक करून घेणं गरजेचे आहे. तर त्या बघूया नेमक्या पात्रता काय आहेत. नंबर 1, महिलेचे नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी सूचीत असले पाहिजे. महिला भगिनींचे नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी सूचीत असावे. त्यानंतर नंबर 2, महिलांनी योजनेच्या माध्यमातून कमीत कमी 3 महिन्याचा लाभ घेतला असावा. म्हणजे सदर लाभार्थ्याला 3 महिन्याचा तरी लाभ मिळालेला असावा, त्याच महिला भगिनी दिवाळी बोनससाठी पात्र ठरणार आहे. त्यानंतर पुढची पात्रता बघा, त्यांचा आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असले पाहिजे. हे अतिशय महत्वाचं आहे. आधार नंबर जर बँक सोबत लिंक असेल त्यांनाच या योजनेचा फायदा होणार आहे, त्याचबरोबर हे बोनस पण मिळणार आहे. आणि चौथी आणि शेवटची अट आहे की ज्या महिला भगिनी या योजनेचे सर्व नियमांचं आणि अटीचं पालन करणार आहेत त्यांनाच या योजनेतील हे दिवाळीचं बोनस मिळणार आहे. तर अशा प्रकारे महत्वाच्या अटी होत्या. ज्या महिला या अटीत बसतात त्याच महिलांच्या खात्यात 5,500 रुपये जमा होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आणि आता हे बोनस नेमकं कधी मिळणार आहे तर हे लक्षात घ्या, तर या बोनस आणि इतर जे काही हप्ते आहे तर त्याची तरतूद गव्हर्नमेंटने 15 ऑक्टोबर पर्यंत अगोदरच केलेली आहे. त्यामुळे आपल्या खात्यावर हे बोनस जमा होणार आहे. ते बोनस कधी जमा होणार आहे तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्टपण केलेलं आहे की दिवाळीच्या तोंडावर हे जे बोनस आहे तर ते बोनस मिळणार आहे. त्यामुळे आता आपल्याला फक्त काय करावं लागेल, दिवाळी सुरू होण्याची वाट पाहावं लागेल. अर्थात नोव्हेंबरच्या सुरुवातीलाच दिवाळी सुरू होणार आहे 1 तारखेपासून. तर दिवाळीच्या तोंडावर सगळ्या महिला भगिनींच्या खात्यावर ज्या महिला भगिनी अगोदर सांगितलेल्या अटींची पूर्तता करतात त्या महिला भगिनींच्या खात्यावर 5,500 रुपयाचं दिवाळी बोनस जमा होणार आहे अशा प्रकारची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे महिला भगिनींनो चिंता करू नका, आपल्याला हे बोनस मिळणार आहे जर आपण वरील अटींची पूर्तता करणार असाल तर. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींचे अजून पैसे बाकी आहे, कोणतेही पैसे जमा झालेले नाही, त्यांना सुद्धा हे पैसे मिळणार आहे. अट एकच आहे की फक्त त्यांनी जे काही बँक संदर्भातील कामे आहे
म्हणजे त्यांचा आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक करावा, खात्याचं केवायसी करावं, त्यानंतर आपलं खातं जर सुप्त अवस्थेत असेल, डीऍक्टिव्हेट असेल तर त्याला ऍक्टिव्हेट करावं। तर ह्या महत्वाच्या जर गोष्टी केल्या तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसेही जमा होतील, त्याचबरोबर जे काही बोनस सांगितलेला आहे तर ते बोनस पण जमा होणार आहे। तर महिला भगिनींनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये। जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।